नमस्ते. आज मी पावभाजी बनवते आहे, पण थोडी आहे ना मी नर्वस झाली आहे. कारण का माहिती आहे, हिरवे मटर नाही. पण मी थोडा दिमाग चालवला, हिरवे मटरच कशाला पाहिजे. तर आपण दुकानातले आहे ना सुके मटर होते, आपले दुकानात ते वाटाणे असतात ना, सुके वाटाणे, हिरवे वाटाणे, ते आणले आणि भिजायला ठेवले रात्री. आणि मी ते कुकरला पहिले लावून घेतले. आता तुम्हाला दाखवते. हे बघा, असे कुकरला लावले आहेत. म्हणजे कुकरमध्ये थोडा पाणी ठेवायचा आणि आपले वाटाणे डब्यात ठेवायचे आणि तेच त्याला 4-5 शिट्या करायचे. आपले कसे फ्रोझन मटण असतात ना, ते मटर काय शिजलेले असतात ना, आपण आणतो ते, तसे आपले हे आता झाले तयार. अरे वा. हां, नाही तर माणसं बोलतात ना, मटर नाही कशाला, कसं पावभाजी बनवणार, कशी पावभाजी करणार. आपल्याकडे भरपूर आयडिया आहेत, आपण करायचं असं. कारण आमच्या बरोबर इकडे तसंच झालं. पप्पू भाजी आणायला गेला, सगळ्या भाज्या आहेत पण मटर नाही. मग मी म्हटलं दुकानातून सुके वाटाणे घेऊन ये. सोल्युशन. मग आता आपल्याला तर लगेच पाहिजे असेल ना सुके वाटाणे, आता लगेच भाजी करायची आणि आपल्याला लगेच आता वाटाणे पाहिजे. तर काय करायचं, सुके वाटाणे हिरवे असतात ना, ते गरम पाण्यामध्ये टाकायचे. म्हणजे 1-1.5 तास तरी गरम पाण्यात ठेवायचे आणि ते नंतर आपण कुकरला लावायचे. 4-5 शिट्या चांगले करून घ्यायचे. मग आपले ते मटर तयार होतात. अरे वा. हा, हे असे शिजले आहेत चांगले. दाबून दाखवते, गरम आहे ना, हे बघ. शिजले. असे शिजवून घ्यायचे. आता हे परत आपल्याला ना सर्व जसे भाज्या शिजवायच्या आहेत ना, त्याच्यामध्ये हे वाटाणे पण शिजायला टाकायचे आहेत. आता मी कुकरला सर्व भाज्या शिजवून घेते. पहिले हे पाणी काढून टाकते. आता कुकरमध्ये मी तेल ठेवलंय, त्याच्यामध्ये आपण अर्धा चमचा जिरा टाकायचा. आपला जिरा फ्राय झाला आणि त्याच्यामध्ये हे सर्व आपले भाज्या टाकायचे. फ्लावर टाकायचा. आता सगळं भाज्या आहेत ना, 1-1 कप, अर्धा कप घ्यायचे, जसे आपल्याकडे असतील तसे. पण त्याच्यात डब्बल आहे ना टोमॅटो घ्यायची. अच्छा. हा, भाज्या आणि गाजर थोडं कमीच घ्यायचा, कारण गाजराने काय होतं माहिती आहे, गोड भाजी होते. म्हणून जास्त गाजर नाही घ्यायचा. आणि आपल्या आवडीनुसार म्हणजे टोमॅटोची अर्धी बटाटी घ्यायची. ओके. आता हे सर्व मी भाज्या आहेत ना कुकरमध्ये टाकते. पहिला कुकर खाली घेते, गॅस बारीक करते, सर्व भाज्या टाकायचे. टोमॅटो घेताना ना चांगली लाल लाल घ्यायची बघून. आणि बटाटी कापली ना स्वच्छ पाण्यामध्ये ठेवायची, म्हणजे काळी पडत नाही. आता ही भाजी आहे ना चांगले तेलामध्ये 2 मिनिटं फिरवून घ्यायचे. गॅस मी फुल केलाय. आपण थांबून आहे ना 2 मिनिटं चांगली भाज्या तेलामध्ये परतून घ्यायची, कारण भाजीला टेस्ट चांगली येते. कलरफुल भाज्या छान दिसतात ना. हो, पावभाजीची हीच तर खासियत ना, की सर्व भाज्या पण मिक्स करून खातो आणि एकदम चविष्ट पण लागते ना खाताना. चविष्ट लागते, त्याच्यामुळे ती पावभाजी. हो, म्हणजे पावाला पण मान किती आहे. पावच पाहिजे भाजीवर. पाव असले तरच भाजी बनवा. हो. आता ती भाजी बघा 2 मिनिटं चांगली अशी ढवळून घेतली आहे. सुगंध छान येतोय बघा असं फिरवल्यावर नंतर. आता त्याच्यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी टाकते. पाणी पण जास्त नाही टाकायचं, अर्धा ग्लास पाणी टाकलंय. आता त्याला झाकण लावते आणि त्याच्यामध्ये आहे ना हे मटर टाकते. मटर नाही टाकले, हे आपले वाटाणे टाकायचे त्याच्यामध्ये, कारण ते पण आहे ना त्याच्याबरोबर जास्त चांगले शिजून येतील. शिजले ते आधीच. ते कुकरचं झाकण दे. आता याला आपण 4-5 शिट्या करून घ्यायची फुल गॅसवर. आता आपली इथे कुकरच्या शिट्या होतात आहे, तोपर्यंत मी तुम्हाला पाव दाखवते. पाव बघा थोडे दबले आहेत, कारण भाज्या आणली ना, म्हणजे भाज्यामध्ये वरती पाव ठेवले आणि गाडीवर पिशवी ठेवल्यावर ते पाव दबले. हे आता पाव आपल्याला आहे ना भाजी झाल्यावर फ्राय करायचे आहेत. आता तोपर्यंत काढून ठेवते.
आता इथे कुकरच्या शिट्या झाल्या, 4-5 शिट्या केले. आता जरा कुकर थंड होईपर्यंत या गोणीमध्ये ना कांदे भरते. हे आपले बघा मम्मी माती लावलेले ना हटला. आणि तेवढे कांदे उरलेले आहेत आमचे. उरलेले म्हणजे खाणार नाहीत कोण एवढे कांदे. आम्ही आत्याला देण्यासाठी तेवढे भरले ना. इथे कांदे भरा कार्यक्रम चालू आहे. अजून एक तुम्हाला दाखवतो बघा. इथे बघा गौरी. मम्मी नाव घेतल्यावर बरोबर बघते ती वरती. गौरी काय खाते तू? फणस टाकलाय ना मी तिकडे तिला. आमची गौरी काय खाते इकडे? फणस. तुला कुठे बांधलंय रस्सी? खा खा. चांगलीच एक्सरसाइज होईल. उचलायला पाहिजे ना. खेचायचं नाही, उचलायचं. उचलून दाखव. तू चल चल बांधून घेते. राहू दे तिकडे. ते झालं का कुकर थंड? हात धुते. 12 पाव आणलेले ते दबून गेले मम्मी सर्व. आता त्याला गरम होते ना. गरम पाव होते ना एकदम ताजे ताजे, म्हणून ते दबून गेले 12. आता इथे आहे ना कुकरला भाजी मस्त शिजली आहे बघा. आता ही आपल्याला दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायची. नाही तर आपलं मॅशर असलं ना मॅश करायचा तर कुकरमध्येच गरम गरम मॅश करायचं. आता आपल्याकडे इकडे मॅश करायला नाही आहे ना, म्हणून मी आता कढईमध्ये पहिलं काढून घेते भाजी. आणि कढईमध्ये आपल्याला ग्लासाने वगैरे मॅश करायची. आता तुला मॅश करायला हे बघ यानी हा लोटा दिलाय ना, हा लोटा पकड आणि आता मॅश कर. लोटा दाखवते ना कसा घ्यायचा मॅशर नसला तर. हे बघा तर बेस आहे ना खालचं ते आपण स्मॅश करायला घेतो. आता मी इथे आहे ना तेल टाकलंय कढईमध्ये थोडा. त्याच्यामध्ये बटर टाकायचं. आपला 1-2 चमचे बटर टाकायचा. आपण तेलामध्ये 1-2 चमचे बटर टाकायचं. चांगला पावभाजी म्हणजे बटरचीच असते. वा. हा बटर असलं तर मजा येते मी खायला. तर पूर्ण पॅकेट संपवूया आज. पुरा पाकिट नाही लागणार. नाही. आणि तेलामध्ये बटर टाकलंय ना तू? तेलामध्ये बटर टाकलंय म्हणजे बटर जळणार नाही आपल्याला. एका प्री स्मॅशिंगचं काम आपलं स्मॅशिंग काम. आता आपण त्या बटरमध्ये जिरा टाकूया. थोडा अर्धा चमचा जिरा. जिरा चांगला फ्राय व्हायला द्यायचा. त्याच्यानंतर आपल्याला कांदा टाकायचा आहे. चांगले शिजले तर लगेच होतं स्मॅश. मस्त शिजले. आता आता कांदा टाकते. हा एक मोठा कांदा घेतलाय बारीक करून, तो आता त्याच्यामध्ये टाकायचा. आता कांदा चांगला फ्राय करायचा. पहिला कांदा चांगला नरम करून घ्यायचा, चांगला शिजवून घ्यायचा बटरमध्ये. लाल नाही करायचा एकदम. म्हणजे आपल्याला ग्रेव्ही बनवायची आहे ना, तसा एकदम लाल नाही करायचा आहे. आपल्याला शिजवून घ्यायचा आहे कांदा. बरोबर. फोडी फोडी दिसतात ना ते मेस्ट ते. सगळं कडेला असतात ना भाज्या, ते एकत्र करून घ्यायचे आणि मॅश करायचे. शिजले आहेत ना चांगले. साईड साईडला राहतात मी जाणार. हा म्हणून ते एका साईडला घ्यायचे मध्ये करून. तिकडे कांदा बघ तुझा केवढा झालाय. कांदा चांगला भाजू दे. कांदा शिजायला पाहिजे चांगला. तुझा मॅश झालाय का बघूया. जाड जाड आहे ना ते, बारीक झालं पाहिजे. मम्मी ब्लर दिसतंय. हे बघ आता क्लिअर झालं. नंतर कॅमेरामॅनला शिकवायचं तुला थोडं थोडं. आणि कॅमेरा मध्ये घ्यायचा असतो अँगल, है ना. उगाचच मी एवढी मेहनत केली का सांग? का उगाचच एवढी मेहनत केली का? चुटकी वाजून केलं असतं मी सर्व. हा रे, चुटकी वाजवायची होती ना. मग पावभाजी पण करायची होती. मला तरी नको होता त्रास. चुटकी वाजून पण आत्या आजीच्या घरी जायचंय. बाईकची पण गरज नव्हती. का काय? आता चुटकी वाजवूनच तू जा. मग पावसाची काही गरज नाही चालायची. भिजणार पण नाही.
व्हायला आलाय. थोडा अजून जरा फ्राय व्हायला पाहिजे. आता आपला कांदा चांगला फ्राय व्हायला आलाय. त्याच्यामध्ये ही आलं लसूणची पेस्ट टाकते. 1 चमचा भरून घेतलाय. परत बटर टाकायची गरजच नाही. एवढं बटर झालंय त्याच्यामध्ये मस्त. आता त्याच्यामध्ये आपला लाल मिरची पावडर घेतली आहे. 1.5 चमचा घेतली आहे. ऍक्च्युली बटर टाकल्यामुळे ना त्याचा एक सुगंध इकडे येतोय ना. बटर आणि आता लसूण टाकली ना, आलं लसूण, तेव्हा ते मिक्स होऊन एक चांगला सुगंध आला. हा. युजली असं तेलमध्ये टाकल्यावर येत नाही मग एवढा. नाही, बटर मध्ये येतो. आता त्याच्यामध्ये हा पावभाजी मसाला घेतलाय. 2 चमचा घेतलाय. तो पण टाकते आता त्याच्यामध्ये. आता या ग्रेव्ही मध्ये आपलं हे सर्व जाणार आहे. ते जाणार आहे, पण त्याच्या आधी मी थोडं आहे ना त्याच्यामध्ये पाणी टाकते. कशात? याच्यामध्ये का माहिती आहे का, आपण जेव्हा ती भाजी टाकणार ना, ते भाजी ढवळायला म्हणजे ते असं वाटतं की ते गुटल्या होतील. हा, म्हणून हे मसाला आपला चांगला आधी पाण्यामध्ये फ्राय करून घ्यायचा. 1 छोटा पेला पाणी टाकलाय. आता हा जरा शिजवून घ्यायचा. आता याच्यामध्ये तुम्हाला कच्चे वाटाणे वाटतात का? नाही. कच्चे आपण वाटाणे, सुके वाटाणे शिजवून टाकले वाटतात ना, आपले मटरच आहे. मग असंच करायचं. मटरची वाट बघत राहायची नाही. आपण कच्चे वाटाणे आणायचे, भिजत ठेवायचे आणि कुकरला लावून शिट्या काढून घ्यायचे 4-5. मस्त भाजी. आता आपली भाजी मॅश झाली आहे आणि ते भाजी पण खूप छान झाली आहे. शिजला एकदम मसाला. आता त्याच्यामध्ये ही भाजी टाकूया. आता इथे भाजी आपली बघा घट्ट वाटते ना, तर थोडं पाणी टाकायचं. एकदम मस्त भाजी गरगरीत झाली बघा. कलर पण छान आलाय. थोडं पाणी टाकते, कारण पावभाजी आहे ना सुकी नसते. पावा बरोबर आली पाहिजे ना. बरोबर. बस. वा वा. आता मीठ टाकायचंय आपल्याला. आता तुम्ही आहे ना पहिला जर बटर कमी टाकला असेल ना, तर तुम्ही आता वरून बटर थोडा टाकू शकता. आता मी पहिलाच जास्त टाकलेला आहे, म्हणून आता मी वरून नाही टाकत. आता मी मीठ टाकते. चवीपुरतं मीठ टाकायचं. पावभाजी असं वाटतंय ना, खुशबू आली ना. काव्याच्या घरी पण गेली असे खूप. काव्याच्या घरी काव्यात आली नाही. आता इथे आपली पावभाजी रेडी झालेली आहे सुके वाटाणे वापरून. एकदम मस्त छान झाली आहे. खुशबू पण छान येते. आता आपण त्याच्यावरती कोथिंबीर टाकूया. जरा बॉईल आला ना त्याला. वा वा. एकदम मस्त झाली. आता गॅस बंद करते आणि मी पाव गरम करायला घेते. ओके. पाव तर कधीपासून रेडी आहेत. कधी मी वाट बघतात आहेत. ही जोडी आहे मम्मी. जोडी आहे ही. स्वर्ग से बन के आई है जोड़ी पाव भाजी की. पाव बोलतात, भाजी कधी बनवतात आणि मला कधी खातात. भाजी म्हणते पाव नाही तर माझा काय उपयोगच नाही. हो. आता आपली भाजी उतरूया खाली. बघा आपली पावभाजी बघा कशी वाफ येते बघा. आणि आता रेडी पावसाठी. पावसाठी 2 तवे ठेवले, कारण उशीर होईल ना जायला तुला. कसं नाश्त्याला खाऊ दे गरम गरम. संध्याकाळचा नाश्ता मम्मी पावभाजी असेल तर किती मजा येईल. किती मजा. बरोबर वाजले किती ते पण तुम्हाला दाखवतो बघा. वाजले आहेत 3:45. पहिला आपण तव्यावर बटर टाकूया. मस्का टाकलेला आहे. मस्का बटर हे असं ना, असं हे बटर असे स्लाइड करायला मजा वाटते मला. है ना. आता आता आपल्याला पार्सल न्यायचंय, लांब न्यायचंय ना, मग आपण त्याच्यामध्ये भाजी नाही टाकायची. का माहितीये, भाजी टाकली ना तर पाव कसे चिकट होणार जाईपर्यंत. आणि समजा काव्याच्या घरी जायचं असेल तर आपण गरम करून द्यायचं. हे भाजी टाकून द्यायची.
तव्यावर. पण ती भाजी बरोबर खायची आहे ना शेवटी. हे पण ते दिसायला कसं लाल लाल छान दिसत लाल मम्मी लाल असं. दिसतं. एक काम कर ना, टाक ना ह्याच्यात टाक. पण तू आतेकडे जातोयस ना, आतेकडे आणि आजीकडे. हां मग इथे 2 पाव काव्याला भरले आणि हे आतेकडे 6 पाव भरते, पिशवीमध्ये भरते. हे कोणतं हे आतेकडे. आपल्या जे घरी काम केलं ना, प्लंबिंगचं काम केलं ना मामांनी, हा ते त्यांच्या घरी. हसरी आते, बोलत नाही ती आते ना. हां आणि आजीकडे. आजीकडे 4 पाव. आजीकडे 4 पाव. 2 आत्ते खायला, आपली बबी आते 2 खायला आणि 2 आजी खायला. एकत्र नको ठेवू, नाही तर प्रॉब्लेम होत. त्यांच्या घरी ते, त्यांच्या घरी ते जायचे. नाही नाही, तू देताना बरोबर दे. हम्म. आता इथे भाजी भरते डब्यातून. बाहेर बघा पाऊस आलेला पाऊस आहे. आलाय. वा मम्मी, बाहेर पाऊस आणि आतमध्ये अशी पाव भाजी मस्त ना. गरम गरम. आपले गरम गरम काव्या पण गरम गरम खाऊ दे. हे आपल्या काव्यासाठी. ते काव्य तर ठेवते साईडला, तिला आवाज द्यायला पाहिजे. आता इथे डबे भरते. हे पार्सलचे डबे असतात. रेडी स्टडी हो. चला, आपण जर देतो जाय ना समोर त्याला, तर जरा सजवून देऊया. जरासा टाक आणि आहे ना आपली कोथिंबीर जराशी बुरबुरव का कोथिंबीरवरती. हा माझी आधी बटरवर टाक. बस बस, तो वितळेल सर्व आणि ह्याच्यावर टाक. हां बस झाला. खास डब्बा पण एकदम भारी झाला. आता ह्याच्यात कोथिंबीर. बघणाऱ्या मम्मी तिकडेच खुश झाले आता, है ना. उघडल्याच खुश माणूस, मस्त है ना. आपली काव्या पण खुश. कोथिंबीर. हा झोपलेली. थांब तिकडे थांब. काव्याला पावभाजी. घे काव्या, वरचा ताट आण. मस्का वितळला वाटतं त्यावर. विकळला तो. राहून दे. पडणार नाही ना. नाही पडणार. हे साईडला घ्या. आता इथे ठेव, टेबलवर ठेव बाबा. ठेव इथे. माझं पण ना त्याला डोकं हे विचारात गेला रे ती त्या मला पण वाईट वाटलं, म्हणजे काय असं करायचं ना पोराचं आई वाटलं. घे. हो का आली. हिवा आली. बघ, चला आता आमची आजी आणि आता टेस्ट करणार. बाहेर खूप पाऊस आहे बघा. बाहेर खूप पाऊस आहे. आणि बापरी भरपूर आणलं. आता आम्ही टेस्ट करतोय हे पावभाजी हा. मोठ्याने आणलेली. हो आणि आता हे सर्वांनी पण या खायला हो, सर्वांनी या. आमच्या बरोबर. घे. आता खायच्या आधी सुंदर दिसताय. तुम्ही पण या. कमेंट आली होती, आमची आजी हेमा मालिनी वाटते. होय का. हा. मग शुभेच्छा सर्वांनी. आता एवढ्या वयात हेमा मालिनी दिसेल हा, तेव्हा मोठा- केव्हा कशी नाही पण असेल? बोलले की आशीर्वाद. आजी आमची एकदम म्हणजे मस्त आहे एकदम. घे. मोठ्यांना माझ्या साष्टांग नमस्कार. मुलांना माझ्या आशीर्वाद, भरपूर शुभेच्छा. तुमच्याकडनं जबरदस्त झाली. चांगले राहावा, सुखी राहावा, हे आशीर्वाद तुम्हाला सर्वांनी. घ्या आजी, टेस्ट करा. आणि आजी माझ्या- प्रत्येक व्हिडिओत आशीर्वाद देते. माझ्या हा. मुलाक अशीच चांगली हा. रेसिपी द्या, चांगला हे द्या पुढे. आणि चांगले चांगले कमेंट द्या. चांगले हा. comment आमच्या द्या आणि पप्पूला, चांगला पप्पूच्या म्हणा. व्हिडिओला. पप्पू तुम्हाला माझा गिरच्या. नातू फार चांगला आहे. काय कोणती मस्करी कट्टा काही करत नाही, सर्वांना चांगला बोलतो, चांगला होय. करतो.
आता त्याला आवडली बघवत नाही कोणला मस्त जबरदस्त झाले आपण आतापर्यंत कमेंट असे कुठे अरे आले घे. नाही. हे कर तेच मस्त छान पाव झाले. आहेत हा तो उतळणार ना आता एकदम छान मस्त झाले वा तुम्ही पण या खायला आलोच चला आता बाय बाय बाय. बाय तुमच्या कॅटचं नाव या मन्या मनीषा मनीषा पण खाते मनीषा का बघ खायला लागले आम्ही पण आता असं खाल्लं भरपूर. पावसात गरम गरम नाश्ता चांगला ना असा हा मग असंच खायला पाहिजे चटपटीत हा रेडी रेडी बघा एक्साइटमेंट बघा वा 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 चल खाली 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 चल खाली खाली येस व्हेरी गुड होय कार्टून खाली खाली चल खाली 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 त्यांच्यासाठी ताट ठेवलाय स्टीलचा. ए भांडण नका करू, शांत खावा, शांत खा. तू बाजूला ये. तिला ना वेगळा मम्मी केला पाहिजे हा तर वेगळं कुठून ताट आणायचं. नाही एक अजून एक ताट अरेंज केलं पाहिजे हे खायला देत नाही तो जास्त खात नाही. तो एक दुसरा आला, तू बाजूला ये. त्यांचं भांडण लागतं मग. तर बघ, ती काळी आहे ना, काळी येऊ देत नाही कोणाला.